नमस्कार मंडळी, मी सुधीर गावडे गझाली चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आहे बुधवार आणि आज आहे संकष्टी. तर संकष्टी म्हटलं की मोदक हे पाहिजेच. तर आज ती मोदक करणार आहे. तर तिलाच विचारूया कसले मोदक करणार आहे ती. तर सुरेखा, कसले मोदक करणार आहेस तू? आज बनवणार आहे मी तांदळाच्या पिठाचे उकडीचे मोदक. उकडीचे मोदक. आणि त्याच्यामध्ये वेगळं काय असणार आहे? वेगळं काय असणार ते कर्तव्यच दाखवणार. अच्छा, तर मित्रांनो, तर चला आता ती मोदक बनवणार आहे आणि वेगळं काय असणार आहे तर ते कर्तव्यच बघूया. तर चला व्हिडिओमध्ये बनवून राहा आणि हा पूर्ण व्हिडिओ पहा. आज आहे संकष्टी. तर संकष्टी निमित्त तू आज आपल्या प्रेक्षकांना गोड रेसिपी अशी कोणती रेसिपी दाखवते, सांग बरं. संकष्टीचे मोदक बनवणार आहे. संकष्टीसाठी तू संकष्टी आहे तर आज उकडीचे मोदक बनवणार आहे. अच्छा, तर मित्रांनो बघा, तुमच्यासाठी आज उकडीचे मोदक बनवत आहे. तर ते कसे होणार आहेत, काय होणार आहेत आणि कशी रेसिपी बनवणार आहे, तर आज आपण तिलाच विचारूया. तर तू आता साहित्य काय काय घेतलं सांग पुढच्या मोदकांसाठी. पुढच्या मोदकांसाठी आधी सारणाचं साहित्य आहे. हे खोबरं, 1 वाटी खोबरं, अर्धी वाटी गूळ, थोडेसे ड्रायफ्रूट आहेत, काजू आणि बदाम आहेत, हे तूप आहे आणि ही वेलची पावडर आहे. तर मित्रांनो बघा, हे सारणाचं साहित्य घेतलेलं आहे. आता ती पुढची कृती काय असणार आहे? सारण बनवून घेणार आहे मी. अच्छा, तर पुढची कृती आपण बघूया. चला, पुढची कृती काय असणार आता सांग बघू. तर सारण तयार करून घेऊ. तर इथे गॅस पेटवलाय, त्याच्यावर मी हे भांडे ठेवले आहे. तर सारण तयार करून घेते. अच्छा, थोडंसं टाकणार आहे तूप. ओके, सारणासाठी. तर मित्रांनो हे बघा, तूप थोडंसं टाकून घेते, आधी गरम करून. तूप गरम करून घेते. तूप वितळलं तर त्याच्यावर ड्रायफ्रूट परतवून घेते. काजू आणि बदाम आहेत, थोडंसं परतवून घ्यायचे. अच्छा, तर मित्रांनो बघा, हे सगळे सारणाची तयारी चालू आहे उकडीच्या मोदकांची. तर तुम्हाला आज संकष्टी असल्यामुळे स्पेशल रेसिपी बघायला मिळते, बरोबर ना? आपण हे केव्हा तरीच बनवतो, पण आज आता आपलं चॅनल नवीन चालू झालं आहे, तर त्याच्यावरती तुम्हाला अशी पारंपरिक रेसिपी बघायला मिळणार आहे मित्रांनो. उकडीचे मोदक काय सारखे नाही बनवत, त्याला वेळ जातो. बरोबर, ते आपण संकष्टीला वगैरेच बनवतो. अच्छा, थोडंसं परतवून घेते. तर बघा मित्रांनो, अशी प्रोसेस आहे. थोडेसे काजू बदाम परतवले. आता मी त्याच्यावर टाकते खोबरं टाकते. 1 वाटी खोबरं आहे. गॅस थोडा कमी केला आहे, गॅस जास्त मोठा नाही केला. खोबरं परतवून घेते. थोडंसं खोबरं परतवून झालं की त्यात गूळ टाकणार आहे. अच्छा, त्यात टाकणार आहे अर्धी वाटी गूळ. अच्छा, बघा मित्रांनो, सारण आपलं तयार होत आहे अशा पद्धतीने. अर्धी वाटी गूळ टाकलाय. गूळ आणि खोबरं एकजीव व्हायला पाहिजे थोडं. तुमच्या आवडीने टाकू शकता, अजून टाकू शकता तुम्ही. आपण पारंपरिक पद्धत दाखवतो. काजू बदामच टाकले. अजून वेगळे अजून ड्रायफ्रूट टाकतात, म्हणून ते टाकतात. तुम्ही दुसरे अजून काही आपल्या आवडीनुसार. आता गूळ वितळत आहे, एकजीव व्हायला पाहिजे. तर आता पुढे काय करणार आहेस? आता आपण उकडीच्या मोदकाचं पीठ तयार करून घेऊया. अच्छा, त्यासाठी कढई ठेवली आहे, गॅसवर पॅन ठेवला आहे. अच्छा, त्याच्यामध्ये मी 2 वाट्या पाणी टाकणार आहे. अजून 1 वाटी. बघा मित्रांनो, 2 वाट्या पाणी टाकलंय. त्याच्यामध्ये टाकणार आहे मीठ चवीनुसार, म्हणजे थोडंसं चवीसाठी मीठ टाकणार आहे. पिठाला चव येण्यासाठी. पीठ अळणी लागत नाही, पिठाला चव येण्यासाठी टाकून मीठ. उकळी होते पाण्याला.
पाण्याला उकळी येईपर्यंत 2 मिनिटं थांबूया आपण. आता पाण्याला उकळी आली आहे. हा आता मित्रांनो बघा आता पाण्याला उकळी आली. उकळी आली आहे. त्यात टाकणार आहे थोडंसं मीठ तूप. अच्छा. पाणी चांगले जरा चकाकी येते मोदकाला. थोडंसं टाकायचं, जास्त नाही टाकायचं. तूप टाकणार आहे. बघा मित्रांनो आता ते तूप टाकलंय दूधकडे थोडीशी चकाकी येण्यासाठी. अजून थोडासा मी आंब्याचा पल्प ठेवला होता. अच्छा. पिठातही टाकणार आहे. अच्छा म्हणजे कलर नॅचरल कलर घेणार आहेत का? कलरसाठी वा वा वा. अजून मी थोडासा आंबा टाकला. तर मित्रांनो आज तुम्हाला आणि आम्हालाही एक नवीन रेसिपी बघायला मिळणार आहे. थोडंसं उकळू दे. 2 मिनिटं उकळू दे याला. अच्छा 2 मिनिटं उकळी आल्यानंतर पुढची प्रोसेस. आंबा टाकलाय तो जरा उकळू दे. कच्चा असतो ना आंबा. हे चांगलं उकळलेलं आहे. अच्छा बघा मित्रांनो आता चांगला उकळी आलेली आहे. पाण्याला चांगली उकळी आली आहे. आता त्याच्यामध्ये तू काय पीठ टाकण्याचं. गॅस कमी करते. अच्छा. त्याच्यात मी तांदळाचं पीठ टाकणार आहे. अच्छा. हे 1 वाटी टाकलंय. अजून अर्धी वाटी टाकणार आहे. अच्छा. बघा मित्रांनो अशा पद्धतीने हे करून घ्यायचे आहे. जेवढं त्या पाण्यामध्ये जेवढं बसेल ना 2 वाटी पाण्यामध्ये तेवढं पीठ टाकणार आहे. ओके. 1 वाटी बसवतो. ओके. आता चांगलं मिक्स करून घ्यायचं. अच्छा. नॅचरल कलर आला पिवळा पिठाला. म्हणजे कलर टाकायची गरज नाहीये. एकदम नॅचरल आंब्याच्या प्लग पासून. व्हाईट मोदक नाहीये. पिवळे ऑरेंज कलरचे येणार आहे. ऑरेंज. येलो ऑरेंज. बघा मित्रांनो ही एक युनिक रेसिपी आहे. तर मित्रांनो बघा हे आपलं आता पीठ तयार झालेलं आहे मोदकाचं. बघा एकदम सॉफ्ट झालाय ना मळून. सॉफ्ट झालंय. एकदम मऊ झालाय बघा. थोडंसं कोमट असते मळून घेतलं. अच्छा. ते असं सॉफ्ट होतं एकदम. त्याने मळून घेतलंय ते एकदम मस्त पैकी. एकदम ते कलर पण बघा असं एकदम नॅचरल आलेला आंब्याचा कलर आलेला आहे. आपण त्याला काही असं वेगळा कुठला फूड कलर टाकलेला नाहीये. छोटे छोटे असे गोळे करून घ्यायचे. छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आणि मग थोडंसं हाताला तेल लावायचं. असे गोळे करायचे. अच्छा. आणि हाताला थोडीशी पिठी लावायची आणि त्याचं असं बनवून घ्यायचं. पारी बनवून घ्यायची. बघा मित्रांनो ही अशी प्रोसेस आहे उकडीच्या मोदकांची. तुला ही आयडिया सुचली कशी काय? असंच डोक्यात आलं आपलं. आंब्याचं सीझन आता संपत झालाय. संकष्टी पण आहे. तर म्हटलं ट्राय करून बघावं. फर्स्ट टाइम ट्राय केलाय. आंब्याचं प्लम घालून ट्राय करून बघावी आपली टेस्ट कशी लागते. अजून मी काय खाल्लेल्या नाही कधी. अच्छा. पण मी म्हटलं बघावं आणि तुम्हाला पण दाखवावं सगळ्यांना. आपण उकडीचा मोदक नेहमीच करतो फक्त त्याच्यामध्ये आंब्याचा प्लम ऍड केलेला आहे. बाकी सगळं तेच सारण आहे. किंवा हे पीठ पण धुतल्या तांदळाचं पीठ आहे. हे असं तर मी पारी करून घेतली आहे. तर मित्रांनो ती रेसिपी चांगलीच होणार आहे कारण तिचा हातखंड एवढा भारी आहे ना उकडीच्या मोदकांमध्ये. तर मी तर ते 2 दिवस खातो दुसऱ्या दिवशीपर्यंत. अशी पारी लागलेली आहे. त्याच्यामध्ये आता मी ते सारण भरणार आहे. हे सारण आहे त्याच्यामध्ये भरणार आहे. तर मित्रांनो हे बघा अशा पद्धतीने सारण भरणार आहे ती. जेवढं बसेल आपल्याला तेवढं सारण भरायचं. अच्छा. आणि असे मोदकाला असे कळ्या पडायच्या. अच्छा. हे आतमध्ये प्रेस करायचं असं आणि कळ्या पडायच्या. अच्छा.
आता मुलीला पण शिकवणार आहे, हा. कारण ती कधी बघत नाही किचन मध्ये करायला. हा. तर ती फक्त आपली साचा आहे आमच्याकडे हा. मोदकाचा. साच्याचे मोदक बनवले साच्याचे मोदक त्याच्यात करते ती. आता तिलाच देणार आहे करायला. बरोबर. आता तूच बनव म्हणून. करणार काय ग? पाठीमागे इकडे उभी आहे, फक्त बघते आहे ती. बघतीये फक्त ती. हा. कशी मम्मी कशी करते ती बघते, पण ते इंटरेस्ट दाखवत नाही मी करते याचा. तर तिला कधी ना कधी तिला शिकावंच लागणार आहे ना. हे असं जवळ करून घ्यायचं अच्छा. आणि हे कळ्या परत आपण थोड्याशा नीट करायच्या, आकार चांगला करून शेप घ्यायचा. नीट चांगला येण्यासाठी हा. परत असं शेप द्यायचा व्यवस्थित. तर बघा मित्रांनो, अशा पद्धतीने आता ती बाकीचे सगळे मोदक बनवून घेईल. आता मग ते शिजायला ठेवणार आहे मोदक अच्छा. बनवून झाले की. मग तू आता साच्यातले पण करणार आहेस की थोडे? साच्यातले करणार. हा. एक फक्त तुम्हाला असं हाताने करून दाखवलंय. आता पुढचे ते सगळे ती साच्यातले तुम्हाला करून दाखवेल. हे बघा असे. असं छानपैकी मोदक आला. तर ठीक आहे, आता बाकीचे तुम्हाला नंतर साच्यातले करून दाखवेल. तर मित्रांनो, ती आता तुम्हाला साच्याचा मोदक कसा करायचा ती दाखवते. बघा याचा सपीट घ्यायचं थोडं, ते साच्यामध्ये असं भरायचं पीठ. अच्छा. असं पीठ भरावं लागतं साच्या आधी. पहिलं साच्याला तेल लावून घ्यायचं आणि मग त्याचं पीठ भरायचं साच्यामध्ये. अच्छा. आणि ते चारी बाजूला असं साईडला लागलं पाहिजे पीठ चांगलं. अच्छा. पीठ लावून घ्यायचं साईडला चारी बाजूला. तेल लावायचं थोडं थोडं हाताला मध्ये मध्ये. चिटकत असेल पीठ तर तेल लावायचं. अच्छा. हा, त्याचं साच्याला चारी बाजूने पीठ लावून घ्यायचं आणि नंतर पूर्ण भरायचं पीठही पूर्ण भरायचं आणि सारणही पूर्ण भरायचं. तर बघा मित्रांनो, ही अशी कृती आहे. सारण असं भरायचं त्याच्यामध्ये. दाबून भरायचं ना? दाबून भरायचं, जेवढं बसेल आतमध्ये तेवढं भरायचं. थोडस नंतर परतून पीठ लावायचं पॅक करण्यासाठी. करण्यासाठी. अच्छा. सारण बाहेर येऊ नये. सारण उकडते उकडल्यानंतर ते बाहेर येऊ नये सारण. अच्छा. असं पीठ लावायचं थोडस. पॅक करायचं. अच्छा. हे बघा असं पॅक झालं. मग असं खोलायचं साच्या. हळू. बघा काय मोदक आला आकार, एक नंबर. बघा असे आता सगळे करून घेईल. साच्यातले दिसायला छान वाटतं. दिसायला पण छान वाटतात ते. हा साच्यातला आहे आणि हा हाताने घ्यायला. हे आता सगळे असे मी बनवून घेणार आहे. तर आता कोण मैथिली बनवणार आहे की तू बनवणार आहेस? दोघी बनवतो म्हणजे लवकर होती. ठीक आहे. आता ती साच्याने बनवेल, मी हाताने बनवेल. चालेल. तर बघा मित्रांनो, आता मैथिली बनवते. तर मैथिली तू कधी बनवली आहेस का पहिल्यांदा बनवतेस? बनवले आधी, हा. आणि आधी साच्यातले बनवले. साच्यात हाताने नाही बनवले. आज आईने हे काय वेगळंच फ्लेवर आणलेलं आहे. आम्हाला पण सरप्राईज आहे. तुला काय वाटतं? कसे होतील? छान होतील की छान लागते. छान होतील ना? आईची आजची रेसिपी कधीच फसत नाही आणि आम्हाला तर पूर्ण गॅरंटी की ती रेसिपी चांगलीच होणार आहे. तर मित्रांनो बघा, तुमच्या समोर ऑलरेडी हे 2 मोदक तयार झालेले आहेत. तर आता हे बाकीचे हे दोघेही बनवून घेत आहेत. बघा 2 प्रकारचे झालेले आहेत. आता हे मोदक झालेले आहेत, साच्याचे पण केलेले आहेत आणि हाताने पण बनवलेले आहेत. बघा दोन्ही मित्रांनो, प्रकारचे मोदक बनवलेले आहेत. दोन्ही प्रकारचे मोदक बनवून तयार आहेत. आता ती मी चाळणीमध्ये ओला कपडा टाकलाय अच्छा. आणि ओल्या कपड्यावरती ते एखादा मोदक सुकून जाऊ नये म्हणून. अच्छा. आपण बनवेपर्यंत सुकतात ना, म्हणून ते सुकू नये म्हणून मी ओल्या कपड्यावरती ठेवले. अच्छा. आता ते मी इकडे पाणी ठेवलंय गरम व्हायला. बरोबर. त्याच्यामध्ये आता ते मी शिजायला ठेवणार आहे. अच्छा. मोदक शिजतील. तर मित्रांनो, आता मोदक शिजल्यानंतर 10 मिनिटं शिजायला ठेवणार आहे. आपण बघू. बघा मित्रांनो, मोदक तयार झालेले आहेत. कसे एकदम टेम्पटिंग दिसत आहेत. आंबा मोदक. आंबा मोदक तयार झालेले आहेत. त्याच्यावर आता मी घालणार आहे हे तूप. तूप अच्छा. घालायचं आणि देवाला नैवेद्य दाखवून मग आपण खायचं मित्रांनो. आता
नैवेद्य दाखवणार. अच्छा. सगळ्या मोदकांना तूप घातलेलं आहे. तर बघा मित्रांनो, तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन दाबायला विसरू